6 वर्षाचा असताना 7 वर्षाचा असताना माझ्या स्वतः 7-8 ऑर्डर होते स्वतःच्या पर्सनल. तो गजमुखचा ॲक्च्युली तो मोठा प्रयोग होता, कारण तो प्रयोग करायचा म्हटलं दुसऱ्यांना देऊ शकत नाही गणपती, मग मी आपल्या घरच्या गणपतीच केला. घरचा तर बसवतीलच ना, कसा पण झाला तरी. तो कसं ना, त्या फॉर्मला ना ॲज अ देव म्हणून नाही, मेरे पास कुछ अच्छा होना चाहिए, मेरा गणपती अलग होना चाहिए. समझ विशाल इस बार मेरा कुछ हटके चाहिए मेरे को, म्हणजे कॉम्पिटिशन. म्हणजे असे पण किस्से आहेत की सिग्नलला थांबली, हां ही गाडी कुठून मूर्ती घेतली, मग माझा नंबर पास ऑन केला आहे. तो जॉब कन्फर्म कंटिन्यू असताना तर मला आत्ता चांगल्या पगाराची नोकरी असते आणि मी या क्षेत्राकडे अजिबात नसतो वळलो. 2016च्या मूर्त्या 302 मूर्त्या बुक होत्या. मग मी धाडस केलं, बोलाय सगळ्यांना सांगायचं मी यावर्षी ब्रेक घेतोय. मी 2016मध्ये गणपती बनवले नाही अजिबात. हा एवढा जबरदस्त योगायोग कसा असू शकतो, तो अंगावर काटा आला. मी उडालो, अक्षरशः उडालो. तो बोलतो स्पिरिच्युअल अनुभव, हा एवढा एकदम तगडा अनुभव आला मला. तर त्याने असं लगेच विशाल शिंदे तुमचे गणपती बघता आम्ही खूपच सुंदर असतात. अशा मूर्तिकार ज्याचे इंडियाभर ज्याला ओळखतात किंवा त्याची मूर्ती पाहून तरी नक्कीच अरे आयडेंटिफाय करतात, असं मला वाटतं तू पहिलाच. गणपती बाप्पा मोरया. आज आपल्या पॉडकास्टला गणपती बाप्पाच्या मूर्ती साकारणारा एक मूर्तिकार आलेला आहे. विशाल, थँक्यू सो मच, तू वेळात वेळ काढून आलाय तिकडे. थँक्यू सो मच तुम्हाला इन्व्हाइट केल्याबद्दल. गणपती बनवणाऱ्या घरात जन्माला येणं किंवा लहानपणापासून आपल्या घरात गणपती बनतायत, बाप्पा आपल्या घरात आहेतच पहिल्यापासून. म्हणजे आम्हाला कसं आहे की गणपती एक दिवशी येतील, उद्या बाप्पाचा दिवस आहे, बाप्पा येतात बाप्पा जातात, पण आपल्या घरात 12 महिने बाप्पा आहेत. हा काय फिलिंग असेल काय छोट्या मुलाच्या ऍक्च्युअली तू काय म्हणशील? तशी आता माझी सुरुवात ही लहानपणापासून, म्हणजे वयाच्या, आई सांगते की मी 6 वर्षाचा असताना माझे स्वतःचे गणपती होते, स्वतःच्या ऑर्डर्स होत्या पर्सनल. तुझ्या वयाचा हां मी 6 वर्षाचा असताना. आणि आई सांगते तू जवळजवळ 3-4 वर्षाचा असताना माती तुझ्या हातात आहे. म्हणजे एकदा असा किस्सा सांगितलेला आईने की तुला ताप आला होता, तर बाबांनी असा एक गणपती बघून दिला शांत करायला, आणि तो ठेवला, तो तुझ्या हातात होता. मग तू पण माती घेतली आणि ती सुरुवात तिथून आहे वयाच्या 3ऱ्या वर्षापासून. म्हणजे ते रक्तातच होतं असं बोलायला काही हरकत नाही बाबांपासून. आणि मूळ आमचे मूर्तिकार म्हणजे घरातला पहिला मूर्तिकार हे आमचे बाबा सूर्यकांत रामचंद्र शिंदे. अच्छा, हे माझे पहिले गुरु. हां, तर त्यांची सुरुवात काय, त्यांच्या पण म्हणजे पाठिंबोरे कोणच नाही, म्हणजे त्यांच्या घरात कोणीच नाही मूर्तिकार किंवा कलाकार कोणी नाही. त्यांना फक्त नाटकाची आवड होती, नाटकात काम करायचे. आणि त्यांच्या इथे पांगम पेंटर करिरोडला राहायचे ते पहिले, तिथे पांगम पेंटर म्हणून होते. तर आता एक ज्याला आवड असते त्याला तो जाऊन बघतोस ना तिथे, मग जाऊन बघणं आणि तिथे जिथे माती मळतात ती मग उरलेली माती उचलून आणणं. बाबांनी एकीचं सांगितलेलं आणलं आणि मग घरचा गणपती बनवणं, तो गणपती बनवून नेऊन त्यांना दाखवणं, करेक्शन. ही सुरुवात बाबांची. ते पण स्वतः सेल्फ टॉड आर्टिस्ट. हो स्वतः आर्टिस्ट, कुणी शिकवलेलं नाही त्यांना. मग तिथून ती सुरुवात त्याची. ते पण मला वाटते की ती सांगतात ना बाबा की 10-12 वर्षात असल्यापासून त्यांच्या हातात माती आहे. सुरुवात पहिली पिढी ती, आणि नंतर बाबांकडून रक्तात म्हणा किंवा मला आलेलं ते मी सेकंड जनरेशन. बरोबर. पण मग बाबांनी एका घरात चाळीतल्या एका घरात एक मूर्ती मग हे एक्सपान्शन कसं काय झालं हळूहळू? मी तुला सांगितलं ना की मी वयाच्या 3 वर्षापासून माती हातात आहे. 6 वर्षाचा असताना 7 वर्षाचा असताना माझ्या स्वतः 7-8 ऑर्डर होते स्वतःच्या पर्सनल. तेलुगू मुलं, छोटी छोटी मुलं बसवायची, ती सुरुवात. आणि चाळीत आमच्या असताना बाबा कसे मिल काम करत होते, तर मिल काम करता मिलमधून आल्यानंतर जेवढा अवेलेबल वेळ होता तेवढ्या वेळेत जेवढे होतील तेवढे गणपती करायचे स्वतः. तेव्हा ते एकटेच करायचे, आणि चाळीतले काही ते मित्र परिवार जे त्यांना मदतनीस असतील तेवढे, कारण मी लहान होतो तेव्हा, मदत करणे एवढं लहान म्हणजे. तर मग तिथून सुरुवात. तेव्हा बाबांनी 72-80 गणपती केले चाळीत, त्या एका घरात. चाळीत घरात जॉब करत हो, जॉब सांभाळून सगळं आम्हाला तिघांना सांभाळून. आणि त्यावेळी आमची ती त्रिमूर्ती गणेश चित्रशाळा, तो बोर्ड मला अजूनही आठवतो, एनेमल कलरचा बोर्डिंग. त्यावेळी साईन बोर्ड असायचे, नाही बाहेर चाळीच्या गेटवर, लोकांना माहिती. तीच त्यावेळी सोशल मीडिया म्हणजे तोच बोर्ड. तर तिथून ती सुरुवात. बाबांनी 70-72 गणपती. नंतर हळूहळू जसा मी मोठा झालो तसा माझा हातभार लागला, गणपती वाढायला लागले, मग चाळीतली जागा कमी वाढायला लागली. मग तिथून नंतर मग ते हळूहळू मग जेला ऑब्व्हियसली ॲडमिशन घेतल्यानंतर ते जो तुम्ही चेंज बघताय तो त्याच्यानंतर आलाय तो. अच्छा, त्याच्यानंतर तू ते हळूहळू जी प्रोग्रेस दिसते कामात ती सगळी तिथून त्या जे टचमुळे आली आहे. विशाल, लहानपणाची एखादी आठवण सांग ना, म्हणजे आता बाबा काम करतात किंवा असं काहीतरी जे तुला किस्सा. 10वीला पण 15 आहे ना, ऑलमोस्ट 15-14 वर्ष.
तर त्यावेळी मी ना म्हणजे मोठं धाडस केलं होतं की प्लास्टरचा गणपती 4 फुटाचा डायरेक्ट रचला होता वयाचा 14व्या वर्षी. हां, हात होता असा, हात शंकराचा हात आहे, त्याच्यावर गणपती बसलाय, हाताला डमरू नाग आहे. तो मी डायरेक्ट पीओपी मध्ये रचला होता. मी एखाद्या लहान मुलाने विदाउट मोल्ड, नाही विदाउट मोल्ड. हो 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 पीओपी मध्ये. हो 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 5 फुटाचा गणपती. तेव्हा तो चाळीतला आणि सगळ्यांनाच, माझ्या मित्रांना, माझ्या वर्ग शिक्षक होते जे लेनवाला मॅडम, ड्रॉइंग टीचर, सगळ्यांना म्हणजे लहान 14 वर्षाच्या मुलांनी काम केल्यावर अप्रूपच आहे ना. आणि त्यावेळी पेपरात मान होतं. मग ती एक माझी म्हणजे लहानपणाची की मोठी आठवण आहे की एवढ्या 14 वर्षाच्या मुलांनी 5 फुटाचा पीओपीचा गणपती डायरेक्ट रचला. कॉमन पब्लिक साठी पीओपी आणि माती, पीओपी मध्ये काय फरक असतो, म्हणजे काय होतं त्याच्यात? पीओपी कसं असतं, माती पीओपी म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस, माती इझिली मोल्डेड होते ना, तू जसं टर्न करशील कोणी करू शकतो काम. पण पीओपी कसं तुला फास्ट ड्राईंग आहे, ते रचावं लागतं फटाफट, ते कोरून काढावं लागतं, श्रम जास्त आहेत त्याला. मायनस करावं लागतं, अप्लाय कर आणि तो शेप येईपर्यंत तू मायनस कर. अच्छा, घासत घासत. हा, मग तो 14 वर्षाचा हे एफर्ट 14 वर्षाचा मुलगा घेऊन पूर्ण मूर्ती करतोय, ही मोठी गोष्ट होती त्यावेळी. शिक्षण म्हणजे मग तू ह्याचं ऑफिशियल शिक्षण मग स्कल्पचर पुढे परस्यू केलंस का तू? मग कसं? नाही, त्याचं कसं झालं, हे माझ्यावरती उलट झालंय. म्हणजे सगळ्यांना हा प्रश्न असतो की माझा पहिला प्रश्न हा, तू स्कल्पटिंग कुठून केलं? तर मी स्कल्पचरला नव्हतो, मी पेंटिंगला होतो. जेला मी पेंटिंग केलं, BFA बॅचलर ऑफ फाईन आर्ट पेंटिंग केलं, पोर्ट्रेट मधून स्पेशलायझेशन केलं. ओके. आणि पेंटिंग घ्यायचं कारण काय माहिती आहे का, त्यावेळी कसं ते लहान मुलांचे इलस्ट्रेशन होते बघ, बुक्सचे, जॉन फर्नांडिसचे, त्यांनी मेन आकर्षण ते होतं. इलस्ट्रेशनचं एवढं सुंदर काम, अजून इझी काम बघितलेलं नाही. तर ते मेन चित्र काढता यावं, तर असं चित्र काढता यावं. आणि मी लहान कल्चरला घेतलं नाही, लहानपणापासून माती हातात होती, त्याचं मला आकर्षण म्हणजे हे नव्हतं, असं अप्रूप नव्हतं काय, जे आपल्याकडे नसतं त्याचं आपल्याला आकर्षण असतं ना. मग तसं झालं ते पेंटिंगचं बोलू, जॉन फर्नांडिस आणि देऊळकरांच्या पेंटिंगने हे झालो, आकर्षित झालो. आणि पेंटिंगला बोला आपले असे चित्र काढता यायला पाहिजे, त्यासाठी मग जेला ऍडमिशन घेतलं ते BFA मध्ये कळलं, पेंटिंगला कळलं. आणि मग लोकांना असं मग ते काम बघून, मी आता काम करतो, लोकांना माहिती आहे कसं मूर्तिकार म्हणून. मग तो हा प्रश्न पहिला असो, तू हे शिल्पकला कुठून शिकला? मुलं शिल्पकला मग ते उडतात. ऍक्च्युली त्यांना आश्चर्य वाटतं, मला असे दोन्ही काम करतो तू. आणि त्याचा एक मला उपेंद्र एक फायदा काय झाला माहिती आहे पेंटिंग केल्यामुळे, की स्कल्पटिंगचा आता ड्रॉइंगचा आपला एक बेस असतो स्कल्पटिंगला आणि पेंटिंगला. बरोबर. ते ड्रॉइंग आपला प्लेन्स आणि कलर्स, लँडस्केप वगैरे केल्यामुळे, ऑब्जेक्ट डायरेक्ट लाईव्ह केल्यामुळे, न्यूड लाईव्ह केल्यामुळे तो पेंटिंगचा सेन्स डेव्हलप झाला माझा. आणि तो मला याला स्कल्पचरला पूर्णपणे अप्लाय करता आला. त्यामुळे तुम्हाला गणपती बघितले असतील ना, ते स्कल्पचरल आणि पेंटिंग क्वालिटी दोन्ही तुला दिसतात, म्हणून तो प्रेक्षक असा. बरोबर. ते गणपतीचा एक वेगळा मोठा सेक्शन आहे आपला, स्पेशल गणपती. पण हे कमाल आहे, म्हणजे पेंटिंग मध्ये ऑइल पेंटिंग, म्हणजे BFA पेंटिंग मध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन पण केलं मी, MFA फर्स्ट इयर, तेवढं का पूर्ण शिक्षण घेतलं. अच्छा, MFA पण केलं? हो हो. मग पुढे लगेच कल्चरला आलास तू, म्हणजे लगेच कारखाना कंटिन्यू केला? नाही, 3 मित्रांचा ग्रुप आहे आमचा. आम्ही तिघांनी स्टुडिओ हायर केला होता आणि फ्रीलान्सिंग करायचो, खूप फ्रीलान्सिंग करायचं. म्हणजे पोर्ट्रेट पेंटिंग, इंटिरियरची कामं, स्कल्पटिंगची, त्याची म्युरल्स वगैरे, ती खूप कामं करायचो आम्ही. लोअर पहिला आमचा स्टुडिओ होता. आणि मग गणपतीच्या सीझनमध्ये मी ऑफ असायचो 3 महिने 2 महिने. मग ते मित्र सांभाळायचे तेवढं कारोबार. चेन हीच चालू होती जवळजवळ 2012-13 पर्यंत. आणि मिनवाईल मी एक 2008 मध्ये एक तो मोठा किस्सा आहे, म्हणजे टर्निंग पॉईंट आहे तो माझ्या याचा, म्हणजे ज्यासाठी मी इथे आज आहे, तो किस्सा सांगतो तुला. 2008 मध्ये एक माझा मित्र आहे सचिन कोंडाळकर म्हणून, तो एका ठिकाणी जॉबला होता, फॅट फिश म्हणून ॲनिमेशन स्टुडिओ आहे बँड्राला. तर गेलो तिथे, गीतांजलीला भेटलो. आमची ड्रॉइंग स्केचेस, आम्ही स्केचिंग खूप करायचो, म्हणजे कॉलेजला फाईन आर्टिस्टला स्केचिंग आणि आपला पोर्टफोलिओ स्केचिंग असतं, स्केचिंगला भेटणार होतं. तर स्केचेस दाखवले आणि काही जे कलर प्रिंट होत्या त्या आमच्या दाखवल्या. ते काम बघून आवडलेलं, काम आवडलं, आम्हाला अप्रूव्ह केलं, बोल जानेवारीपासून तुम्ही जॉईन करा. तिने आम्हाला पेमेंट फायनल केलं. फ्लोमध्ये ऐकायला गेलास की 1550 सेम सॉंग, तर आम्ही ऐकलं 15,000. ओके, 15,000 2008. हां, बॅकग्राऊंड आर्टिस्टसाठी 15,000 खूप झाला आम्हाला. जॉबचा शून्य अनुभवाने 15 मिळतात पहिल्यांदा 2008ला. तर मी मित्राला बोललो, तर बाहेर आपण चहा वगैरे पिऊ. आम्ही फायनल झालो, जानेवारीपासून बोलला आम्हाला, तर एवढा पगार आहे 15,000. बोलो 15, तो बोलतो आम्हाला 15,000 इथे कोणालाच नाही आहे, स्टार्टिंगच 50,000 आहे. तर तुम्ही 50,000 बोलली ती, तुम्ही 15 ऐकलं. बोलो काय बोलतोयच काय, आम्ही बोलो बापरे. तर पुन्हा कन्फर्म केलं त्याला, एकदा कन्फर्म ना सचिन,
बोला अरे कन्फर्म आहे सगळ्यांना असं ते हे नको 50 आहे तुम्हाला स्टार्टिंग. अरे बापरे, घरी फोन बिन करून सांगितलं. आणि त्यावेळी 2008 मध्ये आमच्या घराण्यात कुणाला एवढा मोठा पगार नाही. बरोबर 50,000 खूप झाले. आम्ही 15लाच खुश होतो. हे 50 म्हणजे खूप झाले. मग तिथून मग केला 3 महिने जॉब केला. 50,000 आम्ही जानेवारी जॉईन केलं. 3 महिने जॉब केला. 3-4 महिन्यात आम्हाला आमचे लगेच 60,000 झाले. 60,000चे 70,000. हा लगेच 6 महिन्यात आमचा 70,000 झाला पगार. अरे वा ग्रेट, चांगली ग्रोथ आहे. तर 6 महिने झाले, 7 महिने झाले, पगार चालू होता. नंतर त्यावेळी प्रॉब्लेम काय झाला, 2008 मध्ये रिसेशन आलं युएसला. आणि युएस फंडिंग होतं आमचं. आणि युएसचं फंडिंग थांबल्यामुळे आमचे पगार 7-8 महिने तुंबले. बोलो किती महिने काम करणार ना अजून. आमचे पेशन्स लूज झाले. 7-8 महिने पगारच नाही. हा बोला मग टीसी घेतलं नको. आणि त्या दरम्यान बंदच झालं ते, कारण फंडिंग आलंच नाही नंतर. कारण रिसेशन बराच काळ थांबलं, चाललं ते थांबलं. मग तिथून मग तो हा ॲक्च्युली टर्निंग पॉईंट झाला. जर मी आता तो जॉब कन्फर्म कंटिन्यू असताना तर मला आत्ता चांगल्या पगाराची नोकरी असते आणि मी या क्षेत्राकडे अजिबात नसतो वळलो. बरोबर, तू सेटल असतो ना, एकदम सेटल असतो. त्यामुळे चांगला पगार असतात. बरोबर. आणि मग तिथून जेव्हा बाहेर पडलो, मग फ्रीलान्सिंग पण आता कमी झालं होतं, कारण कॉन्टॅक्ट कमी झाले होते. बराच काळ गेला, ब्रेक गेला ना, क्लायंट्स हे झाले हे झाले. मग तो परिणाम झाला. मग नंतर असंच घरी विचार, घरी म्हणजे स्टुडिओवरच मी टीव्हीवर मूर्ती बनवून ठेवली होती गणपतीची. वास्तविक कामात त्यांची ती मूर्ती माहिती आहे त्याची अंबुजा, तो बनवला होता. त्याच्याकडे बघून ऍक्च्युअली मला ऑरेंज राईट. तर ती मुलं अरे आपलं हेच मेन आपलं जे येते तेच लहानपणापासून जे येतंय आणि इझिली येते, त्याला एफर्टलेस आहे ऑलमोस्ट ते. मग त्याच्यावर का नको फोकस करूया. मग ठरवलं, मग आम्ही स्टुडिओच वाइंड अप केला हळूहळू. मग मित्र स्विच झाले सगळे. बोलो आम्ही आपलं हे केलं. 2014ला आम्ही स्टुडिओ वाइंड अप केला. आणि त्या मीनवाईल आम्ही गणपती करायचो. मी तुला जसं बोललो 3 महिने मी ब्रेक घ्यायचो आणि गणपती करायचो. तर 2010च्या मध्ये गणपती आहे ना, फर्स्ट टाइम मी अपलोड केले होते फेसबुकला. आणि ते जास्त हिट झाले लोकांना. त्यावेळी मी एक गजमुख केला होता, तू बघितला असेल तो गजमुख, एलिफंट हेड. तिथून हिट झाले ना गणपती. मग तिथून पण आणखी प्रेरणा मिळाली. बोला आपला हे मिळालं ना, उत्साह मिळाला, लोकांचा प्रतिसाद मिळाला चांगला. नवीन गणपती असे काय गणपती बघितलेले, चित्र वगैरे असायचे. तर मग तिथून सुरुवात झाली ती. आणि मग 2014 नंतर मग मी फायनल डिसिजन घेतली की आपण हेच करूया, फोकस ह्याच्यावरच करूया, पुढे जे होईल ते होईल, बाप्पावर सोडूया थोडं. आणि तिथून मग तो चेंज झाला. आणि मग आता मी त्याच्यामुळे आज तुझ्याबरोबर इथे बसलोय. सरेंडर केलं कम्प्लिटली. करेक्ट सरेंडर. विशाल, तुझ्या ज्या गणपतीच्या मूर्ती आहेत, ज्या एक्सक्लुसिव्हली विशाल रेजिस्टर्ड आहेत, त्यांची स्टोरी काय, म्हणजे ते स्टोरी म्हणा किंवा ते तुला सुचल्या कशा, किंवा ती प्रोसेस काय आहे तुझी ती, की एवढ्या कमालीचं. कारण कोणी म्हणजे बाल गणेश तर त्याला उचलून घ्यावं असं वाटतं. एक्झॅक्टली. आमच्या चाळीत ग्राउंडला रूम आहे लोअर परेला. तर बाहेर आम्ही अशी ताडपत्री वगैरे बांधून काम करायचो. तर तिथे ऍक्च्युली पोरं वगैरे बाहेरच्या पॅसेजमध्ये खेळतात ना चाळीतली पोरं. तर लहान पोरं कोण भवळा खेळतोय, गोट्या खेळतोय. मग त्यांना बघून तो तिथून क्लिक झालेला आहे मला. ती पहिला कॉन्सेप्ट मला तिथून तो क्लिक झाला होता. अच्छा. हां, लहान मुलं खेळतात. मग ते मी लगेच तातडीने पटकन मला जर माइंडला हे केला की असं काहीतरी लहान मुलाच्या रूपात गणपती करूया आपण. मी आत गेलो, स्केचबुक घेतलं, स्केचेस केले 1-2. आता गोट्या खेळणार वगैरेच केला, गोट्या खेळत होते पूर्ण. आणि मला इंटरेस्टिंग वाटतं, फक्त सोंड लावलेलं ना, गुबगुबीत स्केच केला. आणि ते मग मातीमध्ये इम्प्लिमेंट केलं. आणि ते नवीनच लोकांना, एकदम नवीन ना ते. पारंपरिक गणपती बघितले लोकांनी, ते पण पारंपरिक पण किती, की ऑरेंज कलरचा बॉडी कलर, लाईट ऑरेंज कलर बॉडी कलर, पिवळं गुलाबी शेला. बरोबर. हीच गणपतीची काय ती व्यक्तिरेखा. त्यावेळेस फार फार तर कृष्ण रूपातले असायचे, साईबाबा रूपातले पारंपरिक गणेश असे. किंवा बालगणेश जरी असला तरी एक टिपिकल बालगणेश, झबलेवाला बालगणेश असायचा. गिरगावात जास्त छोटीशी सोड, असं वेगळ्या पोस्चर, म्हणजे जागा सोडून गणपती नाही कधी. मग तो मी प्रयोग म्हणजे तो असा इन्स्टंट सुचलेला. जसं बोललो लहान मुलांना बघितलं, स्केचबुक घेतलं, मी गोट्या खेळताना असा खेळतोय गणपती, असा गोट्या मारतोय. आणि तो गणपती स्केच केला. आणि पण ते स्केच मी केलं, पण दुसरं एक स्केच बसले, लहान मुलं कशी बसतात तसं बसलंय. आणि असं गणपतीच्या हातात मोदक आहे आणि उंदीर असं त्याला असं पकडतोय मोदकाला. आणि त्याने उंदराच्या शेपटीवरच बोट ठेवलाय की तो वर चढू नये. तो अॅनिमेशन घे, तुला तू व्हिज्युअलाइज केलं असशील ते. तो गणपती एवढा हिट झाला ना, बघितलंच नाही ना. असं तू मगाशी बोलला कसं लहान मुलं उचलून, तसं तो होता एकदम गुबगुबीत असा, गोऱ्या गोऱ्या पान, लाली आली गालावर लाली, आणि तो उंदीर वगैरे एकदम जिवंत.
मग ते लोक बोलतात नंतर की आम्हाला तुमच्या गणपती विसर्जन करायची इच्छा होत नाही. खरंय रे. तसं व्हायला लागलं खूप. हा मग ती तशी सुरुवात तिथून चाईतल्या मुलांकडून इन्स्पिरेशन घेऊन मग ते पुढे असं वाढत चाललं. मग हे तुझं अॅनिमेशनचा प्रवास त्याच्यात थोडासा आला हा इन झाला तिथून तो जरा वळण गेलं. वळण घेतलं असेल तरी. वेगळे गणपती, टोटली वेगळे गणपती. तर तिथून जी सुरुवात झाली तर चाळीत काय झालं, चाळीतमध्ये जागा कमी पडायला लागली आम्हाला. वाढायला लागलं ना ते, हे अशा गणपती बघायला लागले ऑर्डर वाढायला लागले. मग चाळीत जागा कमी पडायला लागली. मग बाबा बोलले, आई बोलले, मग भाऊ वगैरे, मग भाऊ माझे घरचे मेन. आता माझा प्रगतीच्या मागे घरच्यांचा फुल सपोर्ट आहे. कारण त्यांनी मला लहानपणापासून कधीच असं, जसं एरवी सगळ्यांकडे होतं की तू डॉक्टरच हो, इंजिनियर हो, पुढे काय करणार आर्टिस्ट होऊन, असा प्रश्न कधी केलाच नाही करून. त्यामुळे माझी एनर्जी ती तशीच राहिली, मी तीच वापरली सगळी. कारण त्या एनर्जीला कधी ब्रेक मिळालाच नाही की तू हे करू नको ते करू नको. त्या लहानपणापासून मला बघितलं होतं ना बाबांनी आईने, हा करेल तर काय ते ह्याच्यातच करेल, याला करू दे ह्याच्यात. बाकी 2 मुलं तर नव्हती ना, 2 मुलं काहीतरी जॉब करतील, याला करू दे. मग चाळीत जागा कमी पडायला लागली. मग आई घरच्यांनी वगैरे समजलं आपण बाहेर जागा बघूया, आता करूया हे. आणि मातीचा हळूहळू ते मातीचा अवेअरनेस वाढायला लागला होता लोकांमध्ये. शाडू मातीचा एकदम आता जास्तच झालंय, त्यावेळी सुरुवात झाली होती बोलायला, काय हरकत नाही. मग 2012ला आम्ही स्टुडिओ बघितला एक 13ला. तर आमच्या जाईजवळ एक जागा घेतली. मग तिथे असे हे जे कॉन्सेप्ट आहेत ना वेगवेगळे, आता एखादा बजरंगबलीच्या खांद्यावर गणपती बसलाय, नरसिंहाच्या मांडीवर बसलाय, सिंहावर बसलाय, चित्र वेगवेगळ्या पोस्टर, म्हणजे रेग्युलर पोस्टर नाहीत, अशी वेगवेगळी चित्र गेली. ती 2014मध्ये 15मध्ये खूप हिट झाली, खूप हिट आहे. कारण फेसबुक त्यावेळी बऱ्यापैकी एस्टॅब्लिश झालं होतं. आणि लोक आता जसं इन्स्टा वापरते, इन्स्टाशिवाय राहू शकत नव्हतं, फेसबुक होतं त्यावेळी. तर तिथून मग आणखी एनर्जी मिळाली, बापरे आपलं कामाला चांगलं ॲप्रिशिएट होतं. लोक ओळखायला लागली, विशाल शिंदे. आणि त्यावेळी त्रिमूर्ती, मी बोललो ना तुला की गणेश चित्रशाळा होती चाळीत असताना, आणि मग त्याचं हळूहळू रूपांतर त्रिमूर्ती स्टुडिओत झालं. थोडं प्रोफेशनल नाव आलं, म्हणजे सगळ्याच कामाला पण प्रोफेशनल टच आला. आणि ते कसं मी तुला मग सांगितलं ना, तो फरक कशामुळे आला की जेच्या शिक्षणामुळे कम्प्लिटली. कारण मी पेंटिंग केलं आणि स्कल्पटिंगचं लहानपणापासून, त्या दोघांचं कॉम्बिनेशन होऊन ती माझी कलर स्कीम वेगळी झाली, स्किन टोन वेगळा आला. कारण तो गजमुख जो आहे तो म्हणतोस तो वेगळा आहे ना, ते गणपतीचा ऍक्च्युअल हेड लावलाय त्या बॉडीवर. हा, तो गजमुखचा ऍक्च्युली तो मोठा प्रयोग होता. कारण तो प्रयोग करायचा म्हटलं दुसऱ्यांना देऊ शकत नाही गणपती, मग मी आपल्या घरच्या गणपतीच केला. घरचा तर बसवतीलच ना कसा पण झाला तरी. आणि पण तो एवढा प्रचंड हिट झाला 2010मध्ये. कारण गणपती रिअल रूप गणपतीचं तेच आहे, जी स्टोरी माहिती आहे आपल्याला, गजाचं शिर वगैरे. आणि तो ॲज इट इज मी फक्त सेट केला आणि मर्ज केला त्याला प्रॉपर. पण तरी पण तो असा जेल झाला व्यवस्थित की ऑड वाटे ना. आणि तू खरं सांगू तर तुझी कलर स्कीम पण जी आहे ना, किंवा ते आता गजमुख होतं तर त्याचे पिंक कलरचे स्पॉट, बरोबर, ते एकदम परफेक्ट आहे, ते एकदम परफेक्ट. त्यामुळे तो लोकांना ते असं जम्प झालीच नाही की हे नॅचरल वाटलं. कारण मी जे आहे तेच केलं, बरोबर. उगाच काही एक्सपेरिमेंट नाही केलं की राईट की मोठे उगाच कान दाखवा, मोठे शिवळे दाखवा की हत्ती वाटला पाहिजे. जो आपल्या कारण जो आफ्रिकन आणि इंडियन एलिफंट फरक आहे, तो रुद्र वाटतो, उग्र वाटतो जरा, आणि हा आपला मवाळ वाटतो. त्यात फील आहे गणपतीचा, फक्त धड नेऊन ठेवलंच ना तू याच्यात शिर, तो फील येतो त्याच्यात. मग तिथून तो हिट झाला ना. मग 2015-16 हा आणखीन एक तो, हा पण खूप इंटरेस्टिंग किस्सा आहे. 2015 मी केले गणपती सगळे. पण काय होत होतं माहिती आहे उपेंद्र, थोडं मला सॅच्युरेशन यायला लागलं की तेच काम करतोय. म्हणजे कसं व्हायचं, मीनवाईल गणपती करायचो 4-5 महिने गणपती करायचो. आणि मीनवाईल मग ते फ्रीलान्सिंग चालू झालं माझं हळूहळू. फायबरचं काम थोडं वाढलं. जसं बाहेर पडलो ना स्टुडिओच्या, त्या चाळीत फायबरची काम करू शकत नव्हतं कारण केमिकलचा वास वगैरे असतो. मी स्टुडिओ जेव्हा घेतलं तेव्हा फायबरचं काम सुरू झालं होतं. कारण कसं गणपतीचं 3 महिनेच फक्त काम, बाकी भाडी बिडी काढायची, वर्षभराचं सगळं मॅनेज करायचं, तर ते मग फ्रीलान्सिंग करावंच लागायचं. मग ते फ्रीलान्सिंग पण चालूच असायचं, ते करायचो. मग नंतर ना गणपतीला एक्सपेरिमेंट करायला अजून वेळ नाही मिळायचा मला. फ्रीलान्सिंग थोडं वाढायला लागलं नंतर. मग मला गणपतीला वेळ कमी मिळायला लागला. 4 महिन्यातच एवढे गणपती संपवायचे. मग ते बुकिंग पण नाही घेता यायचे मला. बुकिंग खूप असायचं, मला एवढ्या वेळेत एवढे गणपती बनवायचे, बरोबर, तेवढेच व्हायला पाहिजे तेवढं क्वालिटी काम, बरोबर. मग ते बोला यार हे काहीतरी गडबड होते. कारण माझ्या कामात मला असं नाविन्य काही दिसत नव्हतं, मी तेच करतोय असं वाटायला लागलं. सॅच्युरेशन येतं, असं आहे आर्टिस्टला एका पॉईंटला सॅच्युरेशन, मी ते फील केलंय. तर 2016ला मग मी त्यावेळी तुला सांगतो, त्याच्या आदल्या वर्षी 2015ला मी 182 मूर्त्या केल्या होत्या चित्रासकट, असे वेगवेगळे कॉन्सेप्ट सकट पारंपरिक पकडून मातीच्या मूर्त्या. हां. आणि मग ते तुला बोलून मातीच्या फक्त मातीचेच करायचो आम्ही पहिल्यापासून मातीचे. ते 2017ला
मी 16-14 वर्षाचा असताना फक्त एकदा Plaster प्लास्टिकची केली केलं तेवढी last तेवढी, का? त्याच्यानंतर नाही केली मग. हो हां, तर मग 16ला बोललो अरे यार, आणि त्यावेळी माझ्या 302 मूर्त्या बुक होत्या ऑलरेडी ओके 16साठी. हां 2016च्या मूर्त्या 302 मूर्त्या बुक होत्या. हां मग मी धाडस केलं, बोलाय सगळ्यांना सांगायचं मी यावर्षी ब्रेक घेतोय. मी 2016मध्ये गणपती बनवले नाही अजिबात. बाबांनी मग मला वेड्यात काढलं, म्हणजे घरच्यांनी सगळ्यांनी वेड्यात अजिबात काढलं. म्हणजे कमी क्वांटिटी केली नाही केलेच नाही मी गणपती. सांगतो ना तुला काय त्याचं रिझन सांगतो. हां तर मग बाबा वगैरे सगळेच बोलले, अरे तू आता एवढं चांगलं फेमस व्हायला लागला आहे, तू लोक एवढे ॲप्रिशिएट करतायत काम तुझं, वेगळं काम बघायला मिळते लोकांना, लोक कुठून येतात गणपती घ्यायला, पण तू काय वेळार का सगळं. तुम्ही तो सांगितलं की मला सॅच्युरेशन काय कळत नाही असं आतून आलं होतं की याच्यात काहीतरी अजून करायला पाहिजे ब्लॉक आपण. हां, तेच गणपती करतोय आपण, ते तेवढेच पोस्टर ठरले आहेत, अजून काय त्याचे थोडं अपडेट व्हायला पाहिजे काम. ते मोठं धाडस होतं. आणि ते बोलतात ना की थोडं जंप मारायला थोडं पाठी यावं लागतं, तो स्टान्स होता तो. ते डेअरिंग केली, ब्रेक घेतला. मी सांगितलं सगळ्यांना, मी कसं तरी पटवलं एवढ्या लोकांना. काही जरी म्हणजे मित्रच झाले होते म्हणजे, कारण आपलं बोलणं बिलणं तुझं मॅटर करतं हे, बरोबर तू कसं कम्युनिकेट करतो तुझ्या क्लायंट बरोबर. त्यामुळे काही जणांनी मान्य केलं, ठीक आहे विशाल ॲज अ विश, चालेल आम्ही 1 वर्ष मॅनेज करतो. काही जण भांडले, त्यांना पण नंतर घेतलं, मॅनेज केलं मी नंतर. ब्रेक घेतला. आणि त्या वर्षी मी काय केलं, थोडं वाचन केलं याचं गणपतीचं वगैरे, गणपतीची जी स्टोरी वगैरे काय, बऱ्याचशा स्टोरी आपल्या गणपती, बरोबर गणपतीचं वर्णन पुराणात काय आहे ते, मग त्याचं हे कसं असेल, स्किन कशी असेल, रक्तचंदन वगैरे ते जे वर्णन आहेत. परत त्याचं कपड्याचे रंग कसे असतील आता आपले देवाचे, राईट. हां, स्किन टोनवर वर्कआउट केलं. तुम्ही जे बघता ना आता स्किन टोन, बरोबर हां त्याच्यावर वर्कआउट केलं. बरंच मी स्केचेस वगैरे केले की अजून कसे पोस्चर करता येतील. मॉडेल बसून शूट करून घेतलं वेगवेगळ्या वयोगटातले, एक 6 वर्षाचे, 12 वर्षाचा, 24 वर्षाचा, असे 3 वेगवेगळ्या वयोगटातले मॉडेल शूट करून घेतले धोतर घालून प्रॉपर त्या ॲनाटॉमीचे, आणि त्याचे स्केचेस केले. आणि मग ह्याचा सगळा फायदा मला 2017मध्ये तो आम्ही स्टुडिओ शिफ्ट केला एका ठिकाणी. आणखी कमी पडायला लागली जागाही पण. मग 2017ला स्टुडिओ शिफ्ट केला. तिथे मी जे काम केलं ना ते एवढं हिट झालं ना, तुला बोललो ना मगाशी की 2 पावलं पाठी आल्यामुळे जी झेप घेता आली मला, बरोबर. त्यावेळी तू इंट्रोस्पेक्ट केलंस बरोबर ना, की आपण कसं काम इम्प्रूव्ह करू शकतो. म्हणजे एखाद्या चालत्या कामामध्ये ते काम थांबवणं, 2 पावलं मागे जाणं म्हणजे खायची गोष्ट नाही. 302 मूर्त्या बुक होत्या. 302 म्हणजे माझा बिझनेस ऑलरेडी सेट होता, एवढा बिझनेस आपला होणार आहे. ती डेअरिंग करणं म्हणजे आता हे आर्टिस्टच करू शकतो, जो जेन्युन असतो तो करू शकतो, असं नाही. माझा आता बाबांमुळे तुला मग कशी बोलू, आमच्या बाबांमुळे आमचा तो जेन्युननेस रक्तातच आहे. बरोबर. आणि बाबा तरी आमचे बाबा म्हणजे ते बोललो मी माझी प्रथा बंद करणार नाही. मी माझ्या असं झालं नाही की मी कधी गणपती केलेले नाही. तर बाबांनी त्या वर्षी 25 गणपती केले, बाबांनी केले. एकट्याने मदतनीस होते ना, माझे मित्र वगैरे यायचे ना, मी फक्त काम करत नव्हतो. मी फक्त माझा जे मी अभ्यास करून एक गणपती बनवला होता ना, तो तेवढा एक गणपती बनवला. म्हणजे कसं असेल नेक्स्ट, आता गणपतीचं काम कसं असेल नेक्स्ट इयरचं, तेवढं केलं मी. आणि बाबांनी 25 गणपती केले, ते मी रंगवायला मदत केली, कलरिंगला वगैरे मदत केली. आणि मग 2017मध्ये एकदम वेगळे गणपती, म्हणजे कमबॅक म्हणजे जो मोठा आहे. मी तुला जर सांगितलं की स्किन टोन वेगळा होता त्या रंगसंगती आपली सोबर रंग, म्हणजे देवाची रंगसंगती उगाच भडक नसेल, हा माझा अभ्यास. म्हणजे हे माझं बरोबर थिंकिंग की रंग देव असा रंग भगभगी रंग नाही घालणार जे तुला देवाच्या अगोदर रंग दिसतील, असं नाही रंग घालणार. मग ती रंगसंगती आली सोबर, जी लोकांना जास्तच अपील झाली. बोला एकदम तुला सेटल, म्हणजे गणपती बघितलं की तू सेटल होतो. करेक्ट आहे. आणि तो फील यायला पाहिजे ना मेन. मग हा फरक पडला ब्रेकमुळे. लोकांना जास्त स्थिर झालो, बोला गणपती पाहिजे विशाल एकदा तरी तुझा गणपती बसवणार. मग त्यावेळी मी चित्र बरीच केली, जसं वाघ पाणी पितोय, त्याची पिल्लं खेळतायत त्याच्याबरोबर, गणपतीचे पाय पाण्यात आहेत. त्यावेळी ती जेल वापरली होती मी. परत वाघाच्या पिल्लांबरोबर गणपती खेळतोय. तर आणखी कोणतं एक सर्वात हिट झालं होतं मध्ये त्या वर्षी 2017मध्ये. आई आहे अशी पार्वती, आणि आईच्या गुडघ्यावर असा गणपती, अशी गोष्ट सांगते या टाईप केलं होतं एक स्केच. ते खूप हिट झालं. ते प्रचंड सगळ्यात जास्त व्हायरल ते होतं त्या 2017मध्ये. आणि मग 2017मध्ये नंतर मग नो लुकिंग बॅक, त्याच्यानंतर ग्राफ तो वाढतच गेला. माय गॉड कमाल आहे. मग हे जेव्हा तू एखादं क्रिएटिव्ह स्केच करतोस, समज एक तू आर्टवर्क केलंस, ह्याला मल्टिप्लाय करायला मग तू मोल्डनी काम करतो. मोल्ड त्याला मोल्ड करावं नाही. पण शक्यतो माझ्या इथे कसं असायचं, मी एक पीस वेगळा असेल ना तो एकच करायचो, सिंगल पीस करायचो. तो रिपीट नाही करायचो, तो रिपीट नाही करायचो.
हो कारण मग त्याची ती मजा जाते, मजा जाते रिपिटेशन, खरंय. मग नाही बघायला मजा येत ना रिपिटेशन खरंय. ते. आणि मग रिपिटेशनसाठी एक पारंपरिक मूर्ती त्यांचं बजेटच नाही, कारण त्या मूर्त्या थोड्या महाग असायच्या, बरोबर. कारण पूर्ण हो, मॅन्युअल एफर्ट आहे, बरोबर, टोटल बरोबर. मॅन्युअल, Customized म्हणू शकतो कस्टमाइज आपण. पूर्ण. आणि साच्यातले कशा, आता ही मूर्ती, हाती मूर्ती तुझी दिवसाला 2 दिवसाला एक होते, तर 2 दिवसाला साच्यातल्या तुझ्या जवळजवळ 4 मूर्त्या, 4-5 मूर्त्या होतात. हा फरक, त्यामध्ये किमतीतून फरक पडायचा. कळलं. मग त्यामुळे ते एवढं काय, ज्यांना झेपते ते यायचे, आणि मग कस्टमाइज कमी असायचे, कमी म्हणजे तरी 50-60 असायचे असे चित्र वेगवेगळी. हां. आणि मी तुला मग सांगितलं ना की जसं 4-4 वर्ष लोक वेटिंगला असायचे, कारण नंबर लागायचंच नाही. मी बुकिंग लवकर बंद करायचो, कारण म्हणून फ्रीलान्सिंग पण चालू असायचं, आणि अवेलेबल वेळेत आपल्या यावेळी 200 मूर्त्याच होतील आपल्या, जास्त घ्यायला नको. कारण एकदा ते उगाच काम करायचं म्हणून करून उपयोग नाही, येत्या हवऱ्यासारखं घ्यायचं, बरोबर आहे. तसं नाही केलं मी कधी. त्यामुळे तो याचं क्वालिटी मेंटेन राहिली कामाची, नाव व्यवस्थित राहिलं. बरोबर आहे रे. मग तू ते स्केचेस आणि फोटोग्राफ्स ज्यावेळेस केले तेव्हा तुझ्या मनात हेच होतं की आपल्याला हे सगळं चेंज करायचं. चेंज हो त्या हिशोबाने मी ती सुरुवातच तशी केली ना, की डोक्यात तेच होतं, आता चेंज आणायचं नाही तर मग काय उपयोग नाही करून, तेच बरं लोकांना आवडते रे. पण मला, मी ॲज अन आर्टिस्ट, मी गणपती खोटं नव्हतं तुला, गणपती बनवताना मी एक आर्टवर्कच बनवतोय. तो देव तर आहेच, देवाचा फॉर्म आहे सगळ्यांना माहिती आहे, पण मी एक आर्टवर्क, आणि जो आर्टवर्कमध्ये जोपर्यंत एस्थेटिक येत नाही, म्हणजे तुला कुठे थांबायचं ते कळत नाही. बरोबर. आता कामं सगळीकडे कामच करत सुटतात लोक, कोपऱ्यात काम करतात, पण त्याला काम नाही बोलत ना. हा सिम्प्लिफाईड, एक सोबर आणि एस्थेटिक कशाला बोलतात, की तुला पुढे थांबायचं ते कळायला पाहिजे. असं आहे ना, ते आर्टिस्ट शुड नो व्हेन टू स्टॉप. बस हा तसं आहे ते, तरच तुझं काम फील होणार, नाही तर मग ते कामं सगळीच करतायत. ते मग कसं आहे, अरे इसके पास भी है, इसके पास भी, इसके पास भी, ये अलग है, अलग क्यों है, क्योंकि उसके पीछे स्टडी आहे, बरोबर, अभ्यास आहे. जिथे अभ्यास नाही तिथे मग तो फील नाही. छोटे थोडे डिटेल्स विचारतो तुला, सोनं किंवा त्याच्यावरही तू एक्सपेरिमेंट केलीस का? नाही ते किंवा स्किन टोन, आता तू म्हणालास जसा की स्किन टोन तो जो सॉफ्ट, आता मी म्हणतो ना ती मूर्ती उचलून घ्यावीशी वाटते, तर तो स्किन टोन आहे ना त्याला, तो असं एकदम बेबी सॉफ्ट आहे. राईट. तर तो तू मग क्वांटिटी मध्ये क्रिएट करून मग ते सगळं असं केलंस? हो, स्किन टोन मी मेजर, पहिला फर्स्ट इम्पॅक्ट तुझा तोच आहे स्किन टोनचा. गणपती जेव्हा बघतो तेव्हा मग ते स्किन टोन पहिल्या आधी माझा गणपती ऑरेंज असायचा, लाईट ऑरेंज, सुरुवातीचे गणपती जे बाबांकडून. मग ते कधी चेंज झाला तो कलर, जे मध्ये शिक्षण घेतलं, थोडं फ्रीलान्सिंग केलं तेव्हा थोडा अलर्टनेस यायला लागला. जसं 3 महिन्यात काम करायचो ना, मग तेव्हा थोडे चेंजेस करत होतो मी, तेव्हा पण होतं सॅच्युरेशन, करू वेळ आल्यावर करू. वेळ आली ती 2016मध्ये मग कलर बनवले मी स्वतः, अप्लाय केले, आणि मग तो फील, जो सॅटिस्फाईड फील, मग तो एक कॉम्बिनेशन आहे, ते कॉम्बिनेशन सक्सेसफुल झालं ॲक्च्युली. 3 कलरचा आणि एक टाकतो मी पर्ल कलर त्यात, त्याच्यामुळे तो तुझं बोलतो ना असा बेबी सॉफ्ट स्किन टोन, म्हणजे असा स्पर्श केला नरम वाटतो, तो मला असा अचानकपणे भेटला आणि तो परफेक्ट रिझल्ट भेटला. आणि त्यात कसं असतं, तुझं मातीकाम पण महत्त्वाचं आहे खूप. मेन जो तुझा सरफेस आहे, त्या सरफेसशिवाय तो स्किन टोनचा जो फील आहे तो येणार नाही. तेवढा स्मूथनेस त्या सरफेस लावून पाहिजे, म्हणजे ओव्हरऑल काम जास्त आहे. ओव्हरऑल बोललो ना, पूर्ण कम्प्लिटली तो आउटपुट, त्याच्याशिवाय आउटपुटच नाहीये. तो असं तो फक्त कलर भेटले, आपल्या सोल्युशन भेटलं, पण त्याला ऍप्लिकेशन जोपर्यंत आपल्या मनावर काही अप्लाय होत नाही तोपर्यंत तो रिझल्ट नाहीये. मग तिथून तो स्किन टोन भेटला. मग त्याचे रंग, याचे कपड्याचे रंग कसे असतील, आता तू बघशील रेड बरोबर तू ग्रीन मारला किंवा ब्ल्यू मारला, तो तुझ्या डोळ्याला वेगळाच फील देतो ना. बरोबर. रेड बरोबर जर ऑरेंज असेल तर त्याला मैत्री खात्यातला रंग आहे तो, त्याच्या बरोबरचा रंग आहे, फॅमिलीतला रंग आहे. तर हे छोटे बारकावे, त्याच्यामुळे ती मजा आली, जास्त रिअल फील मेरा. आणि मातीकामात जसं बोललो की मातीकामात मी कपड्यावर काम केलं, म्हणजे कपडा वाटला पाहिजे, मेन शेड अँड लाईट त्याच्यातच यायला पाहिजे. मग तू फक्त प्लेन कलर जरी मारला, परफेक्ट कलर जरी अप्लाय केला ना, तरी तो धोतर वाटतं, तरी ते शेला वाटतो. आणि परफेक्ट कलर, पेस्टल कलर, मी जास्त पेस्टल कलरवर जोर दिला, कारण पेस्टल कलर कसं युनिव्हर्सली आवडले जातात ना, लोकांना सगळ्यांनाच आवडतात आहे ना, ज्यांना कळतं नाही कळतं त्यांना सगळ्यांनाच आवडतात ते कलर. आणि तो एक माझी अशी प्लस मधली बाजू होती ती, की तो माझा एक फंडा कामाला खूप, की देव त्यात ते सोबर पेस्टल कलर्स आणि ते बारकावे, जसं फर्निचरचं वेगळं पण आलं, लाकूड पण वापरलं आहे, थोडा कॉन्ट्रास्ट आहे, त्याला खाली गोल्डचं हे आहे. मी टोटल जो पारंपरिक एकदम सरळ बसलेला गणपती होता, बरोबर, पिवळा शेला, आपलं पिवळं धोतर, पित्त आणि गुलाबी शेला, त्याच्यापासून बाहेर आणला, त्याला थोडं पोस्चर वेगळं केलं. बरं पोस्चर मी वेगळं केलं, ते पण असं हाणून मारून वाटतील असे मी पोस्चर नाही घेतले, नॅचरल पोस्चर.
उगाच तानातानी करून गणपतीला वेड्यावाकडा आसनात बसवलं नाही मी. राईट. लोकांनी ठेवलेत माझे गणपती अजून. म्हणजे बऱ्याच जणांनी ठेवले, गणपतीला ज्यांच्याकडे दिलेले जागा गणपती. हा. आहे, ज्यांच्याकडे जागा आहे available त्यांनी ठेवलेत गणपती. विसर्जन नाही केलं. नाही बोले ही आपली पोच पावती कामाची. ती स्वतःचे गणपती एवढे हिट झाले की मग डायरेक्ट डबल झाले ऑर्डर माझ्या. ते 300चा आकडा परत आला. हा. पण 300 नाही घेतले मी, कारण वेळ कमी होता माझ्याकडे. अच्छा, तो जो आकडा ज्याच्यासाठी तू थांबला, ज्याच्यासाठी तो थांबतो परत आला. 302 मूर्त्याच्या बुक केल्या होत्या. हा. मग ते जवळ 280 गणपती बुकड होते 2018 मध्ये. मग तो अजून मोठा स्टुडिओ घेतला मी. अच्छा. हां, मग तिथून मग ते वाढत गेलं. आणि मग नंतर आणखीन एक पुन्हा एकदा मला सॅच्युरेशन आलं. हा पण एक खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि आता हा ऑलमोस्ट फायनल मुद्दा आहे. हा. 2018-19 गणपती केले, अजून वेगळे गणपती आले. म्हणजे खूप त्यावेळी पण खूप गाजले माझे गणपती. त्यावेळी माझं मग ते गणपती तू वेगवेगळे हा खूप केले ना खूप. कारण ते अजून चालना मिळायला लागेल ना, अजून ऍप्रिशिएट व्हायला लागलं का, ती ओळखच निर्माण झाली. वेगळे गणपती म्हणजे त्रिमूर्ती, विशाल शिंदे, ते व्हिडिओ वगैरे अपलोड झाले जास्त. सामने माझा इंटरव्ह्यू घेतला, तो हिट झाला. आणि मग नंतर ना 19ला परत मला सॅच्युरेशन म्हणजे सॅच्युरेशन नाही म्हणता येणार, जे आजूबाजूला चाललं होतं या फील्डमध्ये गणपतीच्या, की थोडं काय मी ठळकपणेच बोलतो, थोडं कसं तो हे व्हायला लागलं. लोक कसं ना त्या फॉर्मला ना ॲज अ देव म्हणून नाही, मेरे पास कुछ अच्छा होना चाहिए, मेरा गणपती अलग होना चाहिए. समझ विशाल इस बार मेरा कुछ हटके चाहिए मेरे को, म्हणजे कॉम्पिटिशन. मग तो फील यायला लागला. आता 280 हा इगो डोकवायला लागला. ते हळूहळू जाणवायला लागलं मला 2018-17 जसे हिट व्हायला लागले ना, लोक त्याच्यासाठी द्यायचे ना, थांबायचे की विशाल मेरे को इस बार कुछ हटके दे यार गणपती, इससे भारी चाहिए अपने को. म्हणजे कंपेरिझन आलं. आता ही मूर्ती आहे ना विशाल, इसका इस बार बहुत जबरदस्त हो गया है मूर्ती. तर मला ते कुठंतरी ना, मी हळव्या मनाचं आहे जाम. मला ते असं हे काय आहे, मी तर प्रामाणिकपणे काम करतो सगळं. आता प्रत्येकाची मूर्ती वेगवेगळे पोश्चर आहे, वेगळं कॉन्सेप्ट आहे, तर ते वेगवेगळे मार्क देणार त्यालाच लोक. मग तो फील खूप दरवर्षी असं वाढायला लागला रे, की भाई अपने को अच्छी मूर्ती चाहिए इस बार, कुछ भी पैसा ज़्यादा ले चाहिए. म्हटलं अरे असं काय आहे म्हणजे एकंदरीत. आणि मोठ्या गणपतीमध्ये पण तेच होता, तू बघशील ना तसं ते कॉम्पिटिशन. हा तसंच आहे ना रे. बरोबर. आमचा गणपती सरस पाहिजे. मी तर हे सांगतो, 10 दिवस तुमच्याकडे येतोय ना, तो मंदिर आहे, तुमचं घर नाही ते, 10 दिवस तुमचं मंदिर आहे. ते मंदिरात तुम्ही पण प्युअर असणार त्यावेळी, त्या 10 दिवसात. एवढी ताकद आहे त्या फॉर्ममध्ये. मग तुम्ही तिथे कॉम्पिटिशन आणलं, कॉम्पिटिशन आणलं संपलं, तू त्याला पण मानवाच्या रूपात आणलास, तू देवाला पण तू मानवते लाईनीत लावलाय तू कॉम्पिटिशनच्या. मग ते विचार यायला लागले, बोलू नाही असं नाही व्हायला पाहिजे अरे. मग त्याच्यानंतर मी तुला सॅच्युरेशनचा हा पिरियड, मी तेव्हा आणखी एक मोठा डिसिजन घेतला की आपण आता फक्त पारंपरिक गणपती करायचे, फक्त पारंपरिक गणपती. म्हणजे 19 कोविड झालं ना, कोविड नंतर मी 20चे गणपती टोटली पारंपरिक केले. म्हणजे त्याच्या फक्त ठरवलं की दरवर्षी 4-5 गणपती नवीन असतील, मॉडेल वेगवेगळे पोस्चर पण पारंपरिक. त्यात 2 हाताचे पण असतील, 4 हाताचे पण असतील, पण असे चित्र बंद केले मी. वाघाबरोबर, गाईबरोबर, एखाद्या रूपात, समजलं ना. ते इनोव्हेटिव्ह गणपती मी बंद केले. पण कामाची क्वालिटी तीच, तो स्किन टोन. जर साधा गणपती जरी असेल तर तो तुला अपील करणार असेल, देव वाटेल. तो डिसिजन घेतला मी लोकांना ह्याचं पण बोला रे, हे क्या कर दिया तूने. आणि त्याचं लोकांना जाम वाईट वाटलं. घरच्यांना सगळेच बोला रे यार, एवढं चाललं चांगलं, केवढं फेमस झालायस तू त्याच्यामुळे, तू हे काय करतोयस. बोलला नाही. त्यानं सांगितलं मला असं माझा फिलिंग आहे. तर माझ्या बॅक ऑफ माइंडमध्ये ते चालू आहे की याचं कॉम्पिटिशन आहे, याची मूर्ती सरस झाली पाहिजे. तुम्ही ते टाकणार की माझं काम होतणार मी त्याच्यात. हां, ते रिफ्लेक्ट करणार ना कामात. मग ते समोरच्या तसं, ते प्रेक्षकाला तसं अपील करणार. ते उपयोग काय, आपण आनंद देण्यासाठी काम करतोय, कॉम्पिटिशन नाही वाढवायचं आहे आपल्याला. बरोबर. मग तिथून मग हळूहळू गणपती कमी झाले माझे. नंतर मग कॉन्सेप्ट नाही ना. मग मीनवाईल तसं कसं आलं होतं, मी क्लासेस घ्यायचो मुलांचे स्कल्पचरचे, गणपतीचे. कारण ते क्रेज वाढलं होतं, लोकांना बघून पोरांना आवड निर्माण झाली, गणपती काम करायला पाहिजे, त्याच्यात इंटरेस्टिंग आहे, मजा आहे, गणपती बनवणं म्हणजे मजा आहे. मग त्या बॅचमध्ये बरेचसे स्टुडंट तयार झाले होते. मग ते मी काय करायचो, मग असं तुम्हाला काय वेगळं काम पाहिजे माझ्या स्टुडंट्सकडे पास ऑन करायचो. तुम्ही यांच्याकडून करून घेऊ शकता, मी तर नाही करणार, पण माझे स्टुडंट्स करतील, त्या फॅमिलीतलं काम तुम्हाला भेटेल. मग नंतर हळूहळू काढता पाय घेतला.
पण तरी पण लोकांनी मला म्हणजे प्रेम तर तुला बोललो ना जसं हिट झालं होतं हो विशाल शिंदे दादा हं. असं असं गणपती ओळख झाली होती ना रे आणि मग आपलं हे चांगलं असल्यामुळे रिलेशन पण तसेच मेंटेन होते तर ते हळूहळू आले परत माझ्याकडेच हां. विशाल गणपती तू तेरे से लेंगे सिंपल तो सिंपल तो तेरे से लेंगे क्योंकि ऐसा अभी तेरे को तूने आदत लगा दिया है यार ये नई मूर्ति मिल रहा है बरोबर भले कॉपी मिलता है हां. कॉपी मिलता है हां. लेकिन वो जो फील है ना वो तू ही देता है ठीक आहे आ जाओ वेलकम मग केले मग पारंपरिक पण हळूहळू मस्त मग आता आहे सेटल आहे चांगला आकडा आहे गणपतीचा वा. आणि व्यवस्थित चाललंय म्हणजे माझे ब्रेक मला कामाला झाले माझी ग्रोथच झाली माझा मी पाठी नाही आलो पण हे ब्रेक विशाल मला स्पिरिच्युअल ब्रेक वाटतं ऍक्च्युली मे बी तू बोलू शकतो असं कारण कुठेतरी ते ऍज अ बिझनेसमॅन जर तू विचार केला असतास की चल ना ह्याला वेगळा देतो त्याला वेगळा देतो थोडा असं कर ह्यालाच थोडा तसं कर हे करता येतं पण तू ते केलं नाहीस आणि तू सगळ्यांनाच स्टॉप केलंस परत हा म्हणजे समान न्याय दिलास की आम्ही तेच केलं ना मी कोणीही असू दे असे पण होते अरे मेरा गणपती 2-3 महीने पहले मैं लेके जाएगा मेरे को अलग बना के दे वो सॉरी मग दुसरे के साथ त्याच्यावर अन्याय होईल ना तो भले मला कमी देतोय पैसे पण त्याच्यावर अन्याय होईल ना तो बोलला विशाल दादा शान आहेस रे तू त्यांच्यासाठी केलं आमच्यासाठी मग मी नाही राहणार मी कमाल आहे कमाल पण नंतर थोड्या वर्षांनी आत्ता पण तुझ्यासारखे गणपती इकडे तिकडे दिसतात हा करतो नाही पण ते ऍक्च्युली ते उपेंद्र चांगलंच आहे म्हणजे आता बघितलं ना आता लोक बोलतात ना तुमच्यामुळे थोडा चेंज आलाय हा आणि तो आलाय खरंच आलाय बरोबर पारंपरिक पासून करेक्ट थोडं फ्री झाले चौकटीतून बाहेर आले राईट तो आता कोण चांगलं काम करतो कोण वाईट काम करतो तो त्याचं व्यक्तिमत्व त्याची पर्सनॅलिटी सगळ्यांना सगळं जमतं असं नाही वेळ लागणार होणार पण चेंज आलाय नक्कीच आलाय चेंज आता लोक बोलतात ना तू कॉपी करायला लोक तुझे कॉपी करायला तुला काय वाटतं बोल करू दे ना आपण पण कॉपी करून शिकलोय आपल्याला शाळेत जेव्हा तू पाठीवर काढायला कॉपी केला ना तू तुला तर माहिती नव्हतं लहानपणी बरोबर आई कॉपी आहे ना ती त्याच्यानंतर तू शब्द शोधले ना तुझे राईट मी ती कॉपी करू देणार लेकिन पण कसं असतं कॉपी करत करत ते सॅच्युरेशन येतं आपल्याला प्रत्येकाला येतं कोणाला लवकर येतं कोणाला उशीर येतं मग ते त्यांचं जेव्हा कळेल तेव्हा ते त्यांची स्टाईल डेव्हलप करतील ना प्रत्येकाला प्रत्येकाचा वेळ द्यायला पाहिजे जसा मी घेतला बरोबर मग ते त्यामुळे मला पण काय वाटत नाही की पोरं कॉपी करतात बोल चांगलं आहे शिकतायत चांगलं करतात ना वाईट तर नाही करत आहेत लोकांना आनंद देत आहेत ना थोडक्यात आणि सगळीकडे मी पूर्ण पडू शकत नाही ना वास्ट आहे रे खूप खरंय त्यामुळे पोरं करतात चांगलं आहे अच्छा आहे नाही पण विशाल खरंच सांगू का हे ना खूप मोठं मन लागतं हे करायला म्हणजे आपली एखादी कला दुसऱ्याला पास ऑन करा बरं तो त्याच्यातून पैसे कमवतोय तर त्याच्याबद्दल तुझं काय म्हणणं नाही किंवा तू तुझ्यासारखंच काम करतोय ह्याच्याबद्दल तुझं काय म्हणणं शून्य नाही याच इथे आता मी बोललो ना की आमचे बाबा आहेत ना त्यांचा स्वभाव असा आहे ना की त्याच्यामुळे ते लकी आम्ही की आम्हाला असं आम्ही पण तसं बोलतो त्यामुळे ते बाबांकडून आलंय खरं मग त्यामुळे ते असंच आहे की म्हणजे एकच ध्येय की आपण समाधानी राहायला पाहिजे सगळ्यांनीच तू मी कोणी ग्रेटफुल राहायला अरे खूप मिळत आहे रे तुला काहीच नाही मिळत आपल्याला खूप मिळत आहे खूप मिळत आहे आपल्याला मग कशाला एवढं मग तो पण कमवतोय त्याचं आपल्यामुळे त्याचं पोट चालू आहे तो त्याचे दिवस निघत आहेत यार मी फिजिकली तर नाही मदत करू शकत पण ते अशी मदत तर होते ना मग वाईट कुठे चांगलं आहे ना विशाल तुझा हा जो प्रवास आहे ना हा बराचसा असा खरेपणावर किंवा मला आता एकदम असा प्युअर असा प्रवास आहे तर त्याच्यात तू स्वामींच्या मूर्त्या पण बनवतोस ओके त्याच्यात तू साईबाबा पण असतात बालगणेश तर असतोच आपला बाप्पा तर ह्या प्रवास करायला माझं असं एक्सपिरियन्स आहे की थोडासा माणूस स्पिरिच्युअल लागतो कळलं ना एक कनेक्ट लागतो स्पिरिच्युअल कनेक्ट तो स्पिरिच्युअल कनेक्ट किंवा तसा काही एक्सपिरियन्स तुझा काय आहे का हा एकदम इंटरेस्टिंग खूप इंटरेस्टिंग प्रश्न पण म्हणजे हा प्रश्न कधी मला कोणी विचारलाच नाही एकदम इंटरेस्टिंग प्रश्न आहे 2018 गणपती झाले गणपती गेले सगळे गेले गणपती आता काय करूया आता नवीन काहीतरी गणपतीच करतोय ना मग काय ते नवीन काम फ्रीलान्सिंगची लिस्ट काढली काय करायचं तर फ्रीलान्सिंग वगैरे काय असं इंटरेस्टिंग काम नव्हतं असे गणपतीशी रिलेटेडच कामं होती तर त्यावेळी माझी नगरसेवक महादेव देवळे मुंबईचे आपले त्यांचा मुलगा आहे बबी देवळे म्हणून चांगला कबड्डीपटू आणि चांगले पेंटर आहेत ते तर त्यांनी आता अध्यात्माला वाहून घेतलं आहे स्वतःला अच्छा जॉबला आहे ते इंडियामध्ये आणि अध्यात्माला वाहून घेतलं आहे लोअर परेलला त्यांच्या रूममध्ये जुन्या रूममध्ये मठ आहे तिथे मग सगळे असे स्पिरिच्युअल इमेजेस पुसतो वगैरे आणि बरंच काय करतो तर त्यांनी मला 2016मध्ये 15-16मध्ये त्यांना शंकर महाराजांची मूर्ती पाहिजे होती दादा ते मला दादा बोलतात दादा तुमच्याकडून पाहिजे मला शंकर महाराजांची मूर्ती काही करा कधी करा तुमच्या सवडीने बनवून द्या मला ठीक आहे बनवूया आपण
तर त्यांनी असं काही फोर्स नव्हता केला मला पुढच्याच वर्षी पाहिजे 2 महिन्यात पाहिजे वगैरे. मग ठीक आहे करू. 2016मध्ये ॲडव्हान्स पण दिला त्यांनी 10,000 मला. ठीक आहे. मग 2018मध्ये जसं 2016, 17, 18 3 वर्ष गेली. लिस्ट काढली, मग लिस्टमध्ये मग नाही, मग लगेच क्लिक झालं की अरे हां शंकर इंटरेस्टिंग काम आहे, जॉब आहे थोडा, पोर्ट्रेटशी रिलेटेड आहे, एनाटॉमी वगैरे, मजा येईल. मग चलो मग घेतला. मग त्या दिवशी माती घेतली, चालू केलं काम शंकर महाराजांचं. तर ती पोस्चर ते एक ऑड पोस्चर आहे, रेग्युलर पोस्चर नाही. तर माझ्याकडे माझा एक स्टुडंट आहे, तो असा लांबलंच काय उंच जरा, त्याला थोडं त्या पोस्चरमध्ये बसवलं. ओके. थोडं करून घेतलं, सेट करून घेतलं, तरी पण ती येईना, जमेना. मग ते मी एका फ्रीलान्सिंगच्या निमित्तानं सांताक्रूजला मित्राकडे गेलो होतो. त्याच्या बँकेवर गणपती बनवायचा होता, तर त्याला भेटायला गेलो होतो. तर तेव्हा ते रिकलेक्ट झालं, त्याच्या स्टुडिओवर त्याच्या ऑफिसमध्ये शंकर महाराजची मूर्ती होती, ती पाहिली होती मी. मग ते आठवलं, बोला हा आपल्या रेफरन्स मिळू शकतात. तर मी त्याला फोन केला मित्राला, बोलणार ते मला मूर्त्यांचे रेफरन्सेस 4 अँगलनी फोटो पाहिजे, काम करतोय. विशाल मी आता 10 मिनिटात पोहोचेन ऑफिसला, तुला गेलो की लगेच फोटो पाठवतो. तो पोचला, 10 मिनटं 15 मिनिटांनी फोटो आले मला. मग ते फोटो जेवढे पाहिजे तेवढे डाउनलोड केले आणि मला जेवढं अपेक्षित काम मी करून घेतलं, जेवढं पाहिजे तेवढं. माझं समाधानकारक काम झालं संध्याकाळपर्यंत. बोल चलो बेस्ट, तर उद्या करू यायला संपूया. ते पोस्चर वगैरे सेट करून घेतलं. आणि दुसऱ्या दिवशी मग जेव्हा स्टुडिओवर आलो ना, तर माझ्याकडे एक मुलगा आहे म्हणजे जे कामाला बोर आहेत ना, त्याने विचारलं दादा तू हे पर्पजली घेतलं का शंकर महाराजांचं काम करायला काल? म्हणलं नाही रे, किती 2016मध्ये मला ॲडव्हान्स दिला होता, त्यांनी करा तुमच्या सवडीने करा. नाही तर काय काम गणपती झाले, गणपती झाले ना आम्ही 15-20 दिवसाचा ब्रेक असतो, त्याच्यानंतर स्टुडिओ ओपन केलं काय ते काम करूया. त्यासाठी घेतलं शंकर महाराज करूया. तो लगेच बोला नाही, काल तुझा शंकर महाराजांचा प्रकट दिन होता ना, त्यामुळे बोललो तू पर्पजली घेतलं का. मा एवढा जबरदस्त योगायोग कसा असू शकतो, मग अंगावर काटा आला. मी उडालो, अक्षरशः उडालो. तो बोलतो स्पिरिच्युअल अनुभव, हा एवढा एकदम तगडा अनुभव आला मला. म्हणजे 3 वर्षांनी मला सुचावं हा काय करूया आता. तर आणि 6 डिसेंबर प्रकट दिन, बरोबर त्याच दिवशी शंकर महाराज रचले गेले माझ्या हातून. किती मोठा योग आहे, किती मोठा योग आहे. म्हणजे असं हा बांधून आणलेला योग नाही, हा असा योगायोगाने झाला. मी उडावलो रे. आणि मग त्यांनी ना मित्रांनी जे पाठवलेले इमेज ना, मी बाकीच्या पण डाउनलोड केल्या. मग त्याने शेवटची इमेज होती शंकर महाराज प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अच्छा, ती तू आधी मी मला पाहिजे तेवढे इमेज ओपन केले आणि करून घेतलं ना काम. म्हणजे हा माझा अनुभव सांगतो मी तुला. मी जेव्हा काम करतो, जेव्हा मी माझ्या कामाशी समरस झालेला असतो, मला भाऊचा आवाज पण ऐकायला येत नाही काय बोलतोय ते, तेव्हा मी एवढा प्युअर असतो की मला स्पिरिच्युअल असायची गरज नाही. तेव्हा समजलं ना, मी निसर्गाशी हे झालो ना, राईट, कनेक्ट झालो ना डायरेक्ट, मी न्यूट्रल झालो. त्यामुळे तो आउटपुट तसा तुला रिफ्लेक्ट होतो आणि तो प्रेक्षक पण कुठे ना कुठेतरी तो फील घेतो आणि स्तब्ध होतो. कमाल. बरं विशाल, आता गणपती सोडून इतर कुठल्या प्रकारचे फ्रीलान्स करतोस तू? आपल्याकडे आता कसं आहे ना, सध्या माझे 2 स्टुडिओ आहेत. ओके. एक फक्त मातीकाम चालतं तिथं वर्षभर. आता जसं बोललो ना मगाशी की मातीचा अवेअरनेस वाढला आहे, तर त्याची मागणी वाढली. राईट, इको फ्रेंडलीचं खूप. आणि माझ्याकडे मातीचं एक साईज कसं, आणि मी आणखीन एक रूल टाकला आहे नवीन की माझ्यासाठीच हे केलं आहे की तुम्हाला 1 फूट आणि 6 फूट 2च साईजमध्ये मूर्त्या मिळतील. मातीची 15 इंच आणि 12 इंच. ओके. कारण माती खूप असा ठिसूळ प्रकार आहे, बरोबर, तो हँडल करायला वगैरे. आम्हाला वर खाली एक मूर्ती जवळजवळ 20-22 वेळा हलते, करेक्ट, पूर्ण होईपर्यंत. बरोबर. मग जशी मूर्त्या वाढतील तसं तो रेशो पण वाढेल ना, ती अंग मेहनत. करेक्ट. त्यामुळे मी रिस्ट्रिक्ट केलं आहे एक हाईट. पहिले असायचे माझ्याकडे मूर्त्या 1.5-2 फूट 3 फुटापर्यंत केल्या मातीच्या. ह्याच्याने कसं थोडं सोयीस्कर झालं आहे काम. मुलांना पण शेवटी पण उचलायचे ते अंग मेहनत, त्यांना पण आहे. अंग मेहनत जेवढी कमी होईल तेवढं तू चांगला आउटपुट देऊ शकतो ना. मग तो एक विजन ठेवून मी मूर्त्यांची हाईट रिस्ट्रिक्ट केली, कारण पुढे मागे लोकांना मातीच्या मूर्त्या लागणार आहेत. त्यामुळे ते हाईट छोटी, तुम्हाला छोटी काय मोठी काय, देवत आहे ना तो जातोच. मग त्याच्यामुळे ते सोयीस्कर झालं आहे. आणि एक आपला वर्कशॉप आहे ते फायबरचं वर्कशॉप आहे. 2 वर्कशॉप आहे. एक मातीचं काम वर्षभर चालतं आणि एक टीम माझी फायबरचं वर्कशॉप आहे. तिथे ते फायबरचे आपल्याकडे मेजरली काम चालतं. ते डॅशबोर्डचे गणपती जे आहेत छोटे फायबरचे, आता ते कसं बाजारात मिळतात ते टिपिकल व्हाईट, डोळे रंगवलेले, ब्लॅक, सोंड लाल मारलेलं तसं. आणि आपल्याकडे ते आपलेच मातीचे जे रिप्लिकाच मिळतात छोट्या सेम. त्यामुळे ते पण खूप आता वाढलंय. म्हणजे आम्ही तोकडे पडतोय लोकांना पुरवठा करायला, एवढं वाढलंय ते. कारण ते दुकानांनी वगैरे नाही, दुकानांनी पण. आणि असं माउथ टू माउथ तुझ्याकडे कुणी बघितली, म्हणजे असे पण किस्से आहेत की सिग्नलला थांबली
आणि हे कुठून हा ही गाडी मग कुठून मूर्ती घेतली, मग माझा नंबर पास ऑन केला आहे. तर असे पण खूप वाढले आहे ते. आणि टचवूड की खूप देवाच्या कृपेने खूप जोरात चाललं आहे ते. माझा एकही दिवस नसतो की आम्हाला बुकिंग नाही आहे त्याचं. मग तो आणि मग मी ते तर कामं झालंच. आणि मग दुसरी मध्ये पोर्ट्रेटची कामं जशी स्कल्पचर, एखादा संत महंतांची आहे, कुणाला आईबाबांचं पोर्ट्रेट करून घ्यायचं आहे, अच्छा असं तसे पोर्ट्रेट करतो ते पण चालतं. मग ते पण रिअलिस्टिक पेंटिंगमध्ये. आता स्कल्पचर तू बघशील तर ते मेटल बिटलचे करतात ना लोक कायमस्वरूपी. पण माझ्याकडे जास्त येतात कामं ती अशी आपलं स्किन टोन वगैरे रिअलिझम आहे ना आपल्या कामात, लोक बोलतात. त्यामुळे ते मग तशी कामं येतात की पोर्ट्रेट आम्हाला रंगून द्या रिअलिस्टिक. मग ती कामं चालतात इतर वर्ष म्हणजे गणपतीचा पिरियड सोडून. राईट. जेव्हा नेक्स्ट जनरेशनला आपण काहीतरी ॲडवाईस द्यायची म्हणतो, तर ॲज अ स्कल्प्टर किंवा ॲज अ मूर्तिकार, तर कुठल्याही बाबतीत मग ते डेडिकेशन असो किंवा कामाकडे एकनिष्ठता असो, जे काय, तर तुझं काय टेक असेल, तू काय सांगशील? मी लोकांना असं काय खूप असं मोठे मोठे सल्ले देणार नाही, एकदम सिम्पल एक सांगेन. मग ते आणि ते सगळीकडे लागू होऊ शकतं असं मला वाटतं, कारण माझा पर्सनल अनुभव आहे की फक्त तुम्ही प्रामाणिक राहा. जेव्हा चिटिंग करायचं तुमच्या मनात जर येईल ना, मग ते चीट सगळीकडे दिसणार, चिटिंग. राईट. जेव्हा तू प्रामाणिक आहेस ना, बरोबर, मग तू काही कर, एक रेष जरी मारलीस ना पेपरवर किंवा माती लावलीस, तो प्रामाणिकपणे तुझ्या कामात दिसतो. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि प्रेक्षक पण तो फील घेतो. बरोबर. मग तुझ्या पुढच्या पायऱ्या बरोबर आपोआप ओपन होतात. मग ते लोक बोलतात नाही रे कुछ हो नहीं रहा यार मेरा, इतना कर रहा हूँ कुछ हो नहीं रहा है, कुठेतरी गडबड आहे. म्हणजे हां कुठेतरी गडबड आहे. त्याने अलर्ट राहून त्याने तो अभ्यास करायला मी कुठे चुकतोय. करेक्ट. म्हणजे गडबड बाहेर नाही, गडबड तुझ्यात आहे ना. तू जर समोरच्यावर कसा टॅकल करतो, समोरच्याला गिव्ह अँड टेक आहे ना, करेक्ट. ॲक्शनला रिएक्शन आहे ना. राईट. तू रागाने बोलते तू रागच भेटणार परत. राईट. तू प्रेमाचे प्रेम भेटणार ना तुला. राईट. एवढं सिंपल आहे ते. तू तुमच्या कामाबद्दल प्रामाणिक राहा, अभ्यास करून काम करा, भले कॉपी करा. कॉपी पण बरोबर प्रामाणिकपणे केली तर ती पण सरस ठरू शकते ना. करेक्ट. तुला तर आउटपुट देणार तुला. राईट. एवढं सिंपल चाललं आहे. आणि सगळ्यात मोठा महत्त्वाचा सल्ला देईन मी, जर आता हा पॉडकास्ट लोक ऐकतील तर त्यानिमित्ताने मला सांगायला आवडेल की मुलांना तुम्ही इन्स्टंट जे मिळतं ना त्याच्या मागे जाऊ नका. कळलं. आणि आता सोशल मीडियाने झालं आहे काय, म्हणजे एक सिंपल उदाहरण सांगतो तुला. मोबाईलवर आपण जेव्हा एखादी ॲप हे करत असतो, हे आपलं स्क्रीनवर जेव्हा बोट आणि मग ते हँग होतं बघ. करेक्ट. तर आपले चिडचिडे पण येतो, तो आपसूक आलेला आहे सगळ्यांमध्ये. बरोबर. अरे यार तेवढा पण पेशन्स नाही आपल्यामध्ये. तो कशामुळे, तो मोबाईलमुळे. करेक्ट. तर ते आहे ना, ते लोकांनी टाळलं पाहिजे. तुम्ही तुमच्यावर फोकस करा. उगाच सोशल मीडियावर जाऊन इतरांच्या लाईफमध्ये काय चाललं आहे ते तुम्हाला काय करायचं आहे ते त्यांचं ते बघून घेतील ना. तुम्ही तुमच्या लाईफमध्ये इन्व्हेस्ट करा. राईट. तो तुम्हाला आउटपुट देणार आहे राईट. पुढे. कारण फ्युचर तेच घडणार आहे. तुम्ही रील बघताय ते काय म्हणजे तुम्हाला सांग ठीक आहे रील, मी आता रील बनवणाऱ्यांना चांगले पासून वाईट पण असतात. बरोबर. पण आपल्याला सबकॉन्शियस माइंडला एवढा पुरवठा झालेला आहे ना लहानपणापासून, आणि आत्ताच्या पोरांत जास्त होत आहे. जास्त ऑलमोस्ट कचरा भरलेला आहे. तर त्या कचऱ्यातून आता तुला जर काय शोधायचं जरी असेल चांगलं, राईट, किती तळाला गेलं असेल, ते कसं पिकअप करणार तू, पिक कसं करणार तू. करेक्ट. त्यामुळे मी चांगलं बघा, जिथून खरं तुझी इन्फॉर्मेशन मिळेल, तुम्हाला नॉलेज वाढेल. हां तुमच्या स्वभावात, तुमच्या स्वतःमध्ये ग्रोथ होईल त्याने. राईट. आणि हा वेळ महत्त्वाचा आहे. वेळ एकदा गेली की वेळ नाही रे. आणि आताचा वेळ खूप फास्ट आहे. ही वेळ गेल्यानंतर कळणारी गोष्ट आहे. हां आणि गेल्यानंतर कळून उपयोग नाही ना. हां खरी गोष्ट आहे. गेल्यानंतर कळून उपयोग नाही. मग तुम्ही त्या वेळेचा ठीक आहे एन्जॉय करा, सगळं करा. मी बोलतो ना प्रामाणिक राहा. सगळीकडे एकच फंड आहे प्रामाणिक. कोणत्याही गोष्टीला अप्रोच करा, प्रामाणिकपणे करा, तुम्हाला तसंच रिफ्लेक्शन भेटणार त्याचं. राईट. एवढं सिंपल आहे. म्हणजे पहिल्यापेक्षा आता जास्त अवेअरनेस किंवा आता लोक अट्रॅक्ट होत आहेत की माझा गणपती मी बनवतो. नक्कीच असं झालंय का? आहे ना. मी तुला बोललो ना 2018 मध्ये मी क्लासेस घेतले होते. 40 स्टुडंट होते जवळजवळ. तर त्यात असे बरेचसे असे म्हणजे इंजिनियर, एक चांगला ज्यांचा बिझनेस आहे सेटल्ड, असे पण व्यक्ती, एक गृहिणी बऱ्याचशा, त्यांची इच्छा होती की मी माझा घरचा गणपती तरी मी बनवावं. तर त्यासाठी बरेच जण यायचे. आणि आता सोशल मीडियामुळे पण कसं झालं आहे ना, ह्याचं आकर्षण निर्माण झालं आहे. तर बरेच जण असे मला शूट हे करतात की दादा क्लासेस परत चालू कर, की जेणेकरून तेवढं शिकायला मिळेल आणि पुढे आमचं काहीतरी करता येईल किंवा आम्हाला आमचं ॲटलिस्ट घरचा गणपती तरी करता येईल. आता गणपती खूप म्हणजे मेगा फेस्टिवल आहे ॲक्च्युली, वर्ल्डमधला बोलायचंही चालेल. हो. त्या सोशल मीडियामुळे पण झालं आणि थोडं असं इकडून तिकडून अगदी
आणि ते आपला पण थोडासा असा मे बी वाटा असू शकतो त्याच्यात. मग बोलतात लोक की करेक्ट. तुझ्यामुळे थोडं बरंचसं लोकांना आकर्षण निर्माण झालंय, राईट. गणपती बसवावा असं वाटायला लागलाय की असा गणपती आपल्या घरी का असावा. विशाल, असा कुठला तरी छानसा किस्सा जो तुला आठवणीत राहील, एखादं कमेंट किंवा एखादी काय कोण बोललंय असं. मग आता तुझे बरेच फॅन फॉलोइंग आहेत म्हणून. तर एकदा दोनदा एका हॉटेलमध्ये गेलो होतो, तर तिथे असं मी खातोय, मिसळ खात होतो. हं. तर त्याने असं लगेच विशाल शिंदे बोला, तुमचे गणपती बघतो आम्ही, खूपच सुंदर असतात. हं. मग ते बोला, अरे कोणतरी कॉमन माणूस येऊन बरोबर. म्हटलं, असं वाकून बघ विशाल शिंदे, असं खात होतो ना, वाकून बघ आणि विशाल शिंदे. आर्टिस्टला ओळखणं म्हणजे हां. वेगळी सेलिब्रिटी आणि लोक ओळखतात रोज ना. ते काहीतरी काम चांगलं काम करतोय, त्याची एक पोच पावती मिळाला. एक अनुभव म्हणजे कोविडमध्ये जो सिनरी होता सगळीकडे, एकदम टेन्स वातावरण Tight होतं होतं सगळं. situation. म्हणजे जगतोय की मरतोय, बरोबर. राहतोय की जातोय. बरोबर. सायकोलॉजिकल हा, प्रेशर. खूप मेंटली खूप हे झाले लोक. तर त्यावेळी सोशल मीडिया आपल्या मोबाईल हातच होता सगळ्यांच्या. मग त्यावेळी एक कमेंट मला अशी पर्सनल कमेंट आली होती की हे एवढ्या दूषित वातावरणात, या टेन्स वातावरणातून जातोय आम्ही, तर आम्ही जेव्हा तुमचे काहीतरी यूट्यूबवर गणपती बघतो, तुमचा व्हिडिओ बघतो, तुमचे इंटरव्ह्यू ऐकतो ना, आम्हाला एक वेगळाच रिलीफ मिळतो. रिलॅक्स थोड्या वेळासाठी का होईना, पण आम्ही ते वातावरणातून बाहेर येतो आणि एक रिलॅक्स फील करतो. बोलायला मोठी पोच पावते माझ्यासाठी, खूप मोठी पोच पावते. एकाने मला अशी कमेंट दिली होती याला फेसबुकला की तुम्ही या इंडस्ट्रीतले सचिन तेंडुलकर आहात. क्या बात आहे. मला अरे बाप सीना चवडा हो गया एकदम डायरेक्ट. मला सचिनचा मी मोठा फॅन. बरोबर. आणि सचिन तेंडुलकर बोलला मला कोणतरी या क्षेत्रातले, म्हणजे तुमच्याकडून सुरुवात झाली ही, हो. चांगला पाया रोचलाय तुम्ही. ग्रेट, खरं. चांगलं आहे, धन्यवाद. पण विशाल, तुला सांगू का, त्या त्या गावातले मूर्तिकार किंवा त्या त्या एरियातले मूर्तिकार म्हणून फेमस असतात. हम्म. पण अशा मूर्तिकार ज्याचे इंडियाभर ज्याला ओळखतात किंवा त्याची मूर्ती पाहून तरी नक्कीच अरे आयडेंटिफाय करतात. हा, असं मला वाटतं तू पहिलाच देवाची कृपा आहे, गणपतीची कृपा आहे, बाबांची कृपा आहे बाबा. हो, खरंय. तुझे हे जे एक्सपिरियन्स आहेत किंवा तुझे मधले ब्लॉकेजेस आहेत किंवा काय म्हणतो आपण, सॅच्युरेशन पॉइंट्स, ज्याच्यानंतर तू सगळं बदलून टाकतोस, ते आले की पुन्हा नवीन काहीतरी क्रिएट होत आहे, विच इज अमेझिंग. तर आता तुझं नवीन सॅच्युरेशन पॉइंट माहित नाही, मे बी आता कारण मी खूप असा वेगळ्या अँगलनी विचार करत असतो. रे विशाल शिंदे लोकांना माहिती आहे तो वेगळा आहे, आणि मी काय ते मला माहिती आहे. बरोबर. त्यामुळे आता तू इथे शेअर केलंयस ना, हे आपल्या आर्टिस्ट लोकांना किंवा सामान्य माणसाला पण वेगळ्या अँगलचा विचार शिंदे दिसला. हा एक्झॅक्टली. तर त्यामुळे आता माझ्या सॅच्युरेशन पॉईंट मधले अजून 1-2 पॉईंट ओपन व्हायचे आहेत. ओके. त्याचा लवकरच लोकांना बघायला, म्हणजे त्याचा उलगडा मी करेन हळूहळू. पण आहे एक 2025चा एक वेगळा प्लॅन आहे. 25 समजेल लोकांना लवकरच, सरप्राईज आहे. त्याच्यासाठी माझं नाव आत्तापासून लिहून ठेव. 25. तू असशील ना, इन्व्हायटेड असशील तू नक्की. वा, ऑल द बेस्ट. थँक्यू थँक्यू सो मच फॉर कमिंग विशाल. थँक्यू यार, तुझ्या पॉडकास्टला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. असंच चालू दे जोरात. नाही, गरजेची नाही, चांगल्या कामाला अशी काय शुभेच्छांची गरज नसते मला असं वाटतं. प्रामाणिक एफर्टला बरोबर चालणार 100%. बेस्ट ऑफ लक. येस, थँक्यू. जर तुम्हाला पॉडकास्ट आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.